Hey, I got something to say. I'm just so sick of hearing everyone. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे श्रीनाथ आणि मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे नाईट रायडर ब्लॉग्स. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत सकाळचे 8:05 आणि थोडीशी थंडी आहे पुण्यात. छान सुंदर अशी सकाळ, थोडीशी थंडी आहे, जास्त उकडत नाही आहे, वातावरण चांगलं आहे. आणि अशा या सुंदर वातावरणात आज आपण चाललो आहे लोणावळ्याला. तर आजचा ब्लॉग असेल थोडासा वेगळा, कारण की आपण नुसतं लोणावळा एक्सप्लोअर करणार नाही आहे. लोणावळ्यात जाऊन एक गोष्ट मला ट्राय करायची आहे. ती गोष्ट काय आता मी तुम्हाला लोणावळ्यात गेल्यावरच दाखवतो. खूप जणांकडनं ऐकलं त्या गोष्टीबद्दल की खूप चांगलं आहे, एकदा जाऊन ये. सो आज आपण चाललो आहे तिकडेच डायरेक्टली लोणावळा. आपण तिकडेच पहिला स्टॉप घेणार आहे आणि नंतर आपण लोणावळा एक्सप्लोअर करणार आहे. सो कुठं चाललो आहे, काय चाललो आहे हे जाणून घेण्याकरता हा ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो, फायनली आपण आता पोचलो आहे लोणावळ्यामध्ये. आणि जसं मी सांगितलं होतं स्टार्टिंगला, आपण आधी पेटपूजा करणार आहे, खाणार आहे. आणि जे स्पेशल ठिकाण होतं, ते स्पेशल ठिकाण मी तुम्हाला सांगितलं होतं ते म्हणजे हे मराठी झटका मिसळ. इथं आज आपण खाणार आहे स्पेशल चिकन मिसळ आपण खायला आलो आहे. तसं तुम्ही लोणावळ्यामध्ये एंट्री मारता तसंच थोडंसं लोकेशन लावून आलं किंवा कोणाला तरी विचारलं ना तुम्ही, ते कुणी तुम्हाला लोकेशन सांगून देईल. मराठी झटका मिसळ खूप पॉप्युलर आहे. Losing time, I'm fading fast. I just wanna make it last. Try to let go of the past. I close my eyes, embrace the blast. Sleepless nights and headaches stack. Restlessness to hell and back. What's my purpose? What do I grab? A slippery surface, a heart attack. And sometimes you just gotta believe there's something that'll give you relief. There's something that'll have what you need. What you need. We're broken, it's tragic, we're not all alone. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितला एक छोटासा झलक या मिसळीचा, चिकन मिसळीचा. तर आता खाऊयात चिकन मिसळ आणि खाऊन झाल्यावर मी तुम्हाला सांगतो की मिसळ कशी येते. खाऊन झाल्यावर आपण बघूयात टेस्टिंग वगैरे कशी आहे. दिसते तर एकदम मस्त. जे ऐकलं होतं ते बघू खरं ठरतं आहे का. खूप ऐकलं होतं या मिसळबद्दल की चांगली आहे, टेस्ट चांगली आहे. सो लेट्स सी कशी आहे मिसळ. खाऊन तुम्हाला बाहेर गेला रिव्ह्यू देतो की कसं आहे. सो लेट्स सी. तर मित्रांनो, मिसळ खाऊन झालेली आहे आत्ताच आणि खूप छान मिसळ होती. एक वेगळ्या प्रकारच खायला मिळाला, चिकन मिसळ नावाचं. तर आपल्यासोबत आज मालक आहेत मिसळीचे. तर आपलं नाव कधीपासून आपण हे चालू केलेलं आहे? हे आपण साधारणतः 5 वर्ष आहे. 5 वर्ष आहे. आणि काय कल्पना म्हणजे अशी मला पाहिजे, मावळ तालुक्यामध्ये ॲग्री टुरिझम रिलेटेड काहीतरी काम करत असताना लक्षात आलं की आपण आपल्या या छोट्याशा जागेत काहीतरी करायचं. ओके. पण काहीतरी ऑथेंटिक आणि ट्रेडिशनल असावं असं म्हणून महाराष्ट्राची परंपरा मिसळ, बरोबर, आणि ती मिसळ घेऊन महाराष्ट्रीयन पद्धतीचं, मावळी पद्धतीचं जेवण द्यायचं म्हणूनसाठी या ठिकाणी सुरुवात केली. आणि त्या मिसळमध्ये कुठेतरी एक ट्विस्ट आणायचा प्रयत्न केला की जेणेकरून नॉन व्हेजिटेरियन लोक मिसळ कधी खातात याचा विचार केला. बरोबर. ज्या दिवशी त्यांना नॉनव्हेज खायचं नाही तर चटपटीत आणि तिखट खायचं म्हणूनसाठी ते मिसळीचा स्वाद घ्यायला जातात. त्यातून मग विचार केला की त्यात जर चिकन ॲड केलं तर कसं राहील, आणि ते चिकन मिसळ सुरू केलं. खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि महाराष्ट्रातील एक नाविन्यपूर्ण चव बनवण्याचा योग आम्हाला. बरोबर. मी खूप ऐकलं होतं आणि म्हणूनच मी आज ट्राय करावं आपण की काय आहे या मिसळीमध्ये. आणि मी आज बघितलं मोठे मोठे पोस्टर लावलं, बरेच लोक येऊन गेले होते. तरी काय एक्सपिरियन्स होतं तुमच्या त्यांच्यासोबत? चिकन मिसळ एक वेगळंच काहीतरी आहे समीकरण म्हणूनसाठी
त्यांनी सुरुवात केलं आणि त्यानंतर अनेक लोकांनी ते आवडलं, अनेक लोकांना. त्यातून मग बरेचसे सेलिब्रिटी, ज्यांना खवय्या सेलिब्रिटी म्हणलं नाही, तर असे सेलिब्रिटीज आमच्याकडे येऊन गेले. त्यांनी त्याचा स्वाद घेतला आणि त्याचं खूप चांगला फायदा आम्हाला झाला त्यातून. बरोबर. धन्यवाद दादा, खूप चांगलं दिवस सर. तर छान अशी ही मिसळ खाऊन आणि पेट पूजा करून आपण निघालोय आपल्या पुढच्या पॉईंटकडे. तर मित्रांनो, तुम्ही ही मिसळ खाल्ली आहे का? आणि खाल्ली असेल तर कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नसेल खाल्ली तर लोणावळ्याला आल्यावर नक्की ट्राय करा. तर आता आपण चाललो आहे खंडाळा घाट व्ह्यू पॉईंटकडे. खंडाळा घाट व्ह्यू पॉईंट आणि अमृतांजन पॉईंट हे दोन्ही जवळच आहेत. या दोन्ही पॉईंटवरनं तुम्हाला खंडाळा घाटाचा खूप सुंदर व्ह्यू दिसतो. जर तुम्ही या पॉईंटला पावसाळ्यात आलात तर खूप छान तुम्हाला दृश्य दिसेल. खंडाळा घाट व्ह्यू पॉईंटला येण्यासाठी मित्रांनो एक छोटासा खडक तुम्हाला चढून वर यावं लागतं आणि तेव्हा दिसतं तुम्हाला हे विहंगम दृश्य. हे दृश्य पावसाळ्यात खूप बघण्यासारखं असतं, कारण की जेव्हा ढग खाली उतरतात आणि सगळीकडे हिरवळ असते ते दृश्य बघण्यासारखं असतं. खंडाळा घाटाचं सुंदर असं दृश्य बघून आता आपण मित्रांनो निघालोय भाजे केव्सकडे. खरं तर आपल्याला जायचं होतं भुशी डॅमला, पण लोणावळ्यामध्ये कसलं तरी आंदोलन चालू होतं, त्यामुळे पोलिसांनी सगळे रस्ते बंद केले होते आणि त्यामुळे आपल्याला जायचं आहे आता भाजे केव्सकडे. तर तुम्ही बघू शकता या आंदोलनामुळे आणि रोड क्रॉस केल्यामुळे किती ट्रॅफिक झालं आहे. अशा ट्रॅफिकमधून निघताना खूप वेळ लागला आणि आता आपण जातोय भाजे केव्सकडे. तर भाजे केव्सला जाताना रस्त्यात आपल्याला एक छोटंसं रेल्वे फाटक लागतं. बऱ्याच वर्षांनंतर अशा रेल्वे फाटकावर थांबण्याचा योग आला, त्यामुळे 2 मिनिटं का होईना मन आपसुकच लहानपणीच्या आठवणीत रमून गेलं. तर आत्ता आपण पोचलो मित्रांनो भाजे केव्सला आणि तुम्ही बघू शकता की समोर पायऱ्या दिसतात. हो मित्रांनो, भाजे केव्सला आल्यावर तुम्हाला अशा या पायऱ्या वर चढून जावं लागतं आणि वर चढत जायला 15 ते 20 मिनटं लागतात. जर तुम्ही फिट असाल तर लवकर पोचाल आणि जर फिट नसाल माझ्यासारखं तर तुम्हाला पोचायला अजून वेळ लागेल. तर सुंदर असे हे भाजे केव्स बघून झाल्यानंतर आणि लोणावळ्याची एक छोटीशी ट्रिप करून झाल्यानंतर आता आपण मित्रांनो निघालोय परत आपल्या घरी. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा नाईट रायडर व्लॉग्स. धन्यवाद. हो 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 बम्पर क्रॅश चलता series of crashes.